स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना आणि पुन्हा एकदा इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते। आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा मी घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा। नंबर पहिलाच दिलेला आहे, मात्र बऱ्याच लोकांना तो वापरायचा कसा किंवा त्याचा वापर कसा करायचा हे नीट माहिती नाही। आणि आता भरपूर आपली फॅमिली मोठी झालेली आहे, त्या सगळ्यांनाच हे वर्ड्स कळावेत किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन काय आहे हे कळावं म्हणून मुद्दामहून आता नवीन वर्षाचा पहिल्याच दिवशीचा संध्याकाळचा व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा। लॉ ऑफ अट्रॅक्शन एक अशी गोष्ट आहे जी आपलं आयुष्य अगदी अर्श से फर्श तक इतकं बदलू शकते, म्हणजे एवढं आपलं आयुष्य बदलू शकते फक्त लॉ ऑफ अट्रॅक्शन। या लॉ ऑफ अट्रॅक्शनला कुठलंही सामान लागत नाही, काही लागत नाही, पिरियडचं बंधन नसतं, सोयर सुतक कुठलंही बंधन नसतं, कुठलीही जपमाळ याच्यासाठी लागत नाही, ना कोणती सेवा, ना कोणतं व्रत, ना कोणतं वैकल्य, फक्त आणि फक्त आनंदी राहायचं, पॉझिटिव्ह राहायचं हे मात्र आहे तुमच्या हातात। तुम्हाला जरा कुणी काही बोललं की तुम्ही ते मनाला लावून घेता आणि त्या समोरच्या व्यक्तीला बोलण्याचा एक नवीन चान्स देता। तसं करू नका, जर तुम्हाला विनाकारण कुणी बोलत असेल, तुम्हाला विनाकारण कुणी टॉर्चर करत असेल तर त्या व्यक्तीला तिथं स्टॉप स्टॉप म्हणून सांगा आणि सहन करू नका। बघा तुमच्या आयुष्यात या नवीन वर्षात माझ्या एका वाक्यामुळे काय फरक पडतो। जिथं आपण विनाकारण ऐकून घेतो तिथं आपल्याला विनाकारण ऐकवलं देखील जातं। जितकं आपण विनाकारण सहन करू आणि जास्त करून हे येतं स्त्रियांच्या वाटेला, जितक्या गोष्टी आपण सहन करू तितक्या पटीनं आपल्या त्या वाट्याला येतात। त्यामुळे स्टॉप म्हणायला शिका, नाही म्हणायला शिका आणि आयुष्य बदलून टाका हे माझं वाक्य आहे। आता लॉ ऑफ अट्रॅक्शन काय करतं मला सांगा। आपणच बोलायचं आहे स्वतःबद्दल इतकं काही पॉझिटिव्ह, इतकं काही पॉझिटिव्ह की त्या पॉझिटिव्ह नुसत्या बोलण्याने आपलं आयुष्य इकडचं तिकडं झालं पाहिजे। या 2024 साली आजपासून नाही आत्तापासून ठरवा की मी एकही वाक्य निगेटिव्ह बोलणार नाही आहे। मी या वर्षात, तुमची जर कमाई 10,000 असेल तर मी या वर्षात 25,000 रुपये साठवणार आहे, 50,000 रुपये साठवणार आहे, 1,00,000 रुपये साठवणार आहे, 5,00,000 साठवणार आहे आणि मी माझ्या मुलांची सोय करून ठेवणार आहे। फार नाही पण एखादा ध्येय ठेवा की या वर्षात मी एवढं एवढं सेव्हिंग करणार आहे किंवा या वर्षात मी ही गोष्ट पूर्ण करणार आहे, या वर्षात माझे काही गोल्स आहेत ते मला पूर्ण करायचे आहेत। करायचे आहेत नव्हे आहोत, झाले आहेत। लॉ ऑफ अट्रॅक्शन काय शिकवतं आपल्याला की माझं घर बांधून झालं आहे, मला नोकरी मिळाली आहे, मला प्रमोशन मिळालं आहे, मला महिन्याला 1,00,000 रुपये मिळतात, थँक्यू युनिव्हर्स, थँक्यू युनिव्हर्स, थँक्यू युनिव्हर्स, हे आपल्याला बोलायचं आहे। रोज बोला, जितकं बोलाल जितकं बोलाल, रोज उठल्यावर थँक्यू, झोपताना सॉरी म्हणायला विसरू नका। थँक्यू कशाबद्दल? नवीन दिवस दिला, नवीन आयुष्य दिलं, झोपेतनं आपल्याला उठवलं, आपण आज जागे आहोत, आपण आज जिवंत आहोत त्याच्यासाठी। आणि सॉरी कशासाठी रात्री झोपताना? तर दिवसभरात कुणाचंही मन अगदी किड्यामुंगी जरी आपल्याकडून चुकून पायाखाली येऊन मेला असेल किंवा आपण कुणाचं दिवसभरात मन दुखवलं असेल त्याबद्दल परमेश्वराशी आणि युनिव्हर्सशी प्रामाणिक राहा, सॉरी म्हणा, स्वतःशी प्रामाणिक राहा, स्वतःला सॉरी आणि स्वतःलाच थँक्यू म्हणायला शिका। दिलं आहे देवानं परमेश्वरानं त्याला धन्यवाद म्हणायला शिका। सतत मागत राहू नका तर मिळालं आहे या आनंदात राहायला शिका। नसू दे तुमच्याकडं काहीतरी आहे म्हणायला शिका। अहो बघा आयुष्यात किती फरक पडतो। एक नंबर देते तुम्हाला जाता जाता, 1176 1176। तुम्हाला लेफ्ट बॉडीवर म्हणजे इथे इथे तुम्हाला 1176, आज मी दोन्ही दिले नाही आहेत माझ्याकडून राहिलेले आहेत, 1176 नंबर तुम्हाला इथं न चुकता लिहायचा आहे। मी सुद्धा लगेचच लिहिते कारण नवीन वर्षाला आज राहून गेलं, कसं काय माहीत नाही मात्र राहून गेलं, माझ्याकडून नाही विसरत, मला सवयच आहे, व्हिडिओला बसले की नंबर लिहूनच मी बसते। 1176 हा नंबर आपल्याला अशा पद्धतीनं इथं लिहायचा आहे। हे बघा 1176 हा नंबर तुम्ही मराठीत लिहू शकता, इंग्लिशमध्ये लिहू शकता, ग्रीन पेनाने लिहू शकता, ब्ल्यू पेनाने लिहू शकता। लेफ्ट बॉडीवर हा नंबर लिहायचा आहे आणि म्हणायचा आहे 1176 थँक्यू थँक्यू थँक्यू, मला म्हणजे तुमची जी इच्छा आहे माझं घर झालं आहे, थँक्यू थँक्यू थँक्यू।
चांट करा, लिहू शकता, रोज 11 वेळा लिहा, 1176 1176, थँक्यू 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 1176, तुमची इच्छा, थँक्यू थँक्यू थँक्यू, इच्छा झाली आहे, कसं लिहायचं आहे, इच्छा पूर्ण झाली आहे, 1176 इच्छा पूर्ण झाली आहे, थँक्यू युनिवर्स, असं तुम्हाला लिहायचं आहे. लिहून बघा काय बदल होतो, काय मॅजिक होतं आयुष्यात, हे अनुभवल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. असे अनेक अंक घेऊन आपण आता भेटणारच आहोत नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.